हुतात्मा स्मृति मंदिर येथील कर संकलन विभागाच्या कार्यालयाच्या छताला गळती लागल्याने कार्यालयातील दफ्तर तसंच कर्मचाऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे। गेल्या काही दिवसांपासून सोलापूर शहर आणि परिसरात मोठ्या आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे। असाच काहीसा जोरदार पाऊस गुरुवारी दुपारच्या सुमारास झाला। यावेळी पार्क चौक येथील कर संकलन कार्यालयाच्या छताला मोठी गळती लागल्याने पावसाचं पाणी थेट कार्यालयाच्या रेकॉर्ड रूम मध्ये आलं। यामुळे कर संकलन कार्यालयातील दफ्तर धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे। शिवाय हुतात्मा स्मृती मंदिर येथील कामत हॉटेलचं छत मोडकळीस आल्यामुळे संपूर्ण कार्यालयाचा स्लॅब अशा मोठ्या पावसात कोसळण्याची दाट शक्यता आहे। त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या देखील जीवाला धोका आहे। तेव्हा पालिका आयुक्तांनी लवकरात लवकर कर संकलन कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांना बसण्याची व्यवस्था करावी, शिवाय कार्यालयाच्या छताची दुरुस्ती करावी अशी मागणी कर संकलन कार्यालयाच्या प्रमुख साधना दिवाण यांनी केली। स्मृती मंदिरच्या बॅकसाईडला कामत हॉटेलमध्ये सगळीकडनं पाऊस पडतो आणि वरच्या बाजूला संपूर्ण झिजलेले ते ती झिजलेले असल्यानं कधी प्रसंगी खाली पडेल सांगू शकत नाही। आमचा स्टाफ कामत हॉटेलमध्ये जवळजवळ 25-30 स्टाफ आहे, त्यांच्यावर कशी वेळ येईल काय सांगू शकत नाही। रेकॉर्ड आहे, टॅक्सचं संपूर्ण रेकॉर्ड आहे, त्या रेकॉर्डचंही नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आम्हाला ताबडतोब दुरुस्ती काहीतरी करून मिळण्यास विनंती। अत्याधुनिक पद्धतीचं स्टोअर रूम करण्याच्या हेतूनं पालिका आयुक्तांनी प्रशासकीय इमारतीमध्ये कार्यरत असलेलं कर संकलन कार्यालय पार्क चौक येथील हुतात्मा स्मृती मंदिरालगत असलेल्या जुन्या कामत हॉटेलमध्ये शिफ्ट करण्याचा निर्णय घेतला। आयुक्तांच्या या निर्णयामुळे सर्वसामान्यांची सोय झाली, पण कार्यालयात नव्या पद्धतीची कार्यालयीन यंत्रणा, अधिकारी कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी व्यवस्था, करदात्यांना सोयीची होईल अशी बैठक व्यवस्था आणि रेकॉर्ड रूम आदीसह कार्यालयाचं छत लवकरात लवकर आयुक्तांनी करून द्यावं, अन्यथा भविष्यात अशाच पद्धतीनं कामकाज चालत राहिल्यास मोठा अनर्थ घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे।